इलस ये ये म्हाका सांग कसो तुजो पृथ्वीवरचो जन्म. थँक्यू देवा, तू म्हाका पृथ्वीवर धाडलंस, त्यात म्हाका कोकणात धाडलंस. म्हणजे मेल्या अगोदर स्वर्ग दाखवलंस. होय होय, कोकण म्हणजे स्वर्गच. कोकणात जन्म दिलंस म्हणून 100 वर्ष मस्त जागा नेलंय. ए देवा, आता पुढच्या जन्मात काय? 100 वर्ष तुका बघून वाटत नाही. देवा, कोकणी माणूस होताय. आमचा शरीर म्हातारा होता पण मन मात्र तसाच राहता. तर म्हातारा शरीर गेला, आता ह्या तुझ्यासमोर मन राहला. देवा, पुढच्या जन्मात काय पाठवतलस? अरे थांब थांब, आताच इलस ना पृथ्वीवरून. आता पृथ्वीवर परत जाऊची घाई किती आक. ता कोकणी जीवनशैली जगत होताय ना, कोकणी जीवनशैली जगूक शिकवता. बरा बरा, आधी तू मला माझ्या प्रश्नांची उत्तरं दे, मग मी ठरवते तुका खय धाडूचा आता. हां हां, पहिलो प्रश्न, बिल्डिंग की बंगलो? कौलारू घर. तामिळात त्याचा कसा असता, गरमीत पण त्यात थंड वाटतं आणि पावसाळ्यात असं पाणी वाहून जाता. सकाळी उठल्यावरती ग्रीन टी की हॉट चॉकलेट? आपला एनर्जी ड्रिंक एकच, पेज. वाव. आंबो की सफरचंद? आंबो. मग तो पायरी असतात तरी चालत, साली सकट खाईन. हिपहॉप की रॅप? दशावतारी संगीत. भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल. बटर चिकन की चायनीज? निस्त्याक. कॉर्पोरेट शहर की इको टुरिझम? इको टुरिझम. जमीन इकून पैसे कमवशील की जमीन राखून निसर्ग उभारशील? निसर्ग राखतले, कारण ता हा म्हणून या सगळा चालला. बा देवा. होय महाराजा. होय होय, सॉरी, कोकणातली सवय ना. होय महाराजा. म्हणून तुका कोकणातच पाठवतंय काय परत? होय तर, कारण तुका ज्या गोष्टी व्हायात ना ते जगाच्या पाठीवर फक्त कोकणातच गावतात. हा चला. देवा, हा ते कोकणात जरा समुद्राच्या शेजारी. गप जातस की तुझी पोस्टिंग दुष्काळी भागात करू? नाही, चले मी. हा चले. कोकणात पण दुष्काळी भाग असतात म्हणून सांगताय झाडं लावा.